जय शिवराय मित्रांनो, मी सुयोग तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ओझर आणि लेण्याद्री या दोन गणपतींचे दर्शन करण्यासाठी। तर आपली ही ट्रिप दोन पार्टमध्ये डिवाइड होणार आहे। चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात। मित्रांनो, आजच्या आपल्या डेस्टिनेशनची थोडी आपण माहिती जाणून घेऊया। ओझर हे पुण्यातील गणपतीचे देऊळ आहे। येथील गणपतीला विघ्नहर नावाने ओळखले जाते। हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे। अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नहर। या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखले जाते। विघ्न म्हणजेच कार्यात बाधा येणारी बाधा आणि हर म्हणजेच दूर करणार। ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे। ओझर हे गाव कुकडी नदीवर वसलेले आहे। भाद्रपद गणेश जयंतीला येथे 4 दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो। मित्रांनो, विघ्नहर गणपतीचे वास्तव्य तिथे कसे आले हे आपण तिथे गेल्यावरतीच ऐकूयात। Turns to sun rays and on we'll go through the wastelands, through the highways and on we'll go. Turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon. Turn us to thousands, and on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go. मित्रांनो, आपण आता ओझर गावच्या कमानीतून प्रवेश केला आहे। इथून काहीच अंतरावरती आपल्याला देवळाची कमानी दिसेल। तर मित्रांनो, आता आपण जवळच पोहोचलेलो आहोत। तर हा डाव्या साईडचा रस्ता सरळ लेण्याद्रीला जातो। लेण्याद्री ओझरपासून
सुमारे 14 किलोमीटर आहे. येथील वास्तव्याची माहिती सांगायची झाली तर राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला होता. यामुळे भयभीत झालेल्या इंद्रदेवांनी या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले व विघ्नसुराने सर्वच यज्ञामध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नसुराचा बंदोबस्त करण्यासाठी गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नसूर गणपतीला शरण व गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करा. त्यामुळे विघ्नसुराची ही विनंती मान्य करून गणपतीने येथेच विघ्नहर या नावाने वास्तव्य केले. तर टर्न घेऊन पुढे आल्यावरती थोड्याच अंतरावरती आपल्याला उजव्या बाजूला श्री विघ्नहर गणपतीची कमान दिसते. तेथून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला दुकाने पाहायला मिळतात. येथे राहण्यासाठी लॉजचीही सोय केलेली आहे. बाजूलाच नदी असल्या कारणाने येथे आपत्कालीन परिस्थितीसाठी खूप चांगली अशी सोय केलेली आहे. फ्रंट कसं आहे? फ्रंट दिसतो ना रे, गोप्रो आहे तो. गोप्रोला सगळं दिसतं. 40,000 का 40,000 का गोप्रोला सगळं दिसतं. 40,000 फुकट में 40,000 फुकट काय का हो? तुझा कॅमेरा 40,000 काय हो? तेरा घर चला जाएंगे इसमें. 40,000 के में तो तेरा घर चला जाएंगे इसमें. क्या है? गूगल भाई गूगल हॅक केला काय? हा गाडी जाणतो राहू दे तिकडंच एका साईडला. बरं घेऊन ये. तर मित्रांनो, आम्ही सकाळी लवकर आले कारणाने इथे गर्दी काहीच नव्हती. तर मित्रांनो, मंदिरातर्फे तुम्हाला महाप्रसादही पाहायला मिळतो. त्याचा टायमिंग सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथे राहण्यासाठी भक्तनिवासही खूप सुंदर असे बांधलेले आहेत. मित्रांनो, आपला हा प्रवास पुढच्या पार्टमध्येही असंच चालू राहणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.